नमस्कार. आम्ही हा 54th इफ्फीक आज परत आणि कसं आम्ही एक कलाकार जशी येता वतात आम्ही तुमची तांकां भेट कार्ड घेऊन घालून दितात. आता आमच्याकडे जे आसात आणि मराठी फिल्म इंडस्ट्रीचे एक नाव अद्वैत दादरकर, जेका आमी स्क्रिनरी पळयता, बॅक स्टेज पळयता, म्हणजे जेका म्हणटल्यार डिरेक्शनानू आसात ते रायटिंगानू आसात. प्लीज वेलकम सर. नमस्कार. नमस्कार. नमस्कार सर. सो यू आर ऑन प्रुडंट मीडिया, नमस्कार. गोव्याचा नंबर 1 चॅनल. ओके. तुम्ही फर्स्ट टाइम इन इफी? हो फर्स्ट टाइम. पहिल्यांदा? हो फर्स्ट टाइम. कसं वाटतं? नाही, खूप मस्त एक्सपिरियन्स आहे. एक तर मला गोवा आवडतं. म्हणजे मला कधीही मोकळा वेळ मिळाला तर मी गोव्यात येतो ऑलवेज. म्हणजे मी बरेच जण वेगवेगळ्या गोष्टी प्रिफर करतात, पण मला गोवा भयंकर आवडतं. कारण मिक्सचर आहे गोव्यात. तुम्हाला एंटरटेनमेंट, नाईट लाईफ पण आहे आणि निसर्ग पण आहे. सो तुम्हाला कुठल्याही प्रकारचा अनुभव गोवासारखं शहर देतं. सो मला गोवा एक विशेष प्रेम आहे माझं गोव्यावर. त्यामुळे मला गोव्यात यायला आवडतं, ही पहिली बाजू. आणि दुसरं म्हणजे मी मामी फिल्म फेस्टिवल, एशियन आय, थर्ड आय फिल्म फेस्टिवल वगैरे खूप वेळा बघितला होता, पण इफ्फीला मी कधीच आलो नव्हतो. आणि आत्ताच काय झालं, मी झी मराठीसारख्या चॅनलवर एक काम करत होतो ॲज अ फिक्शन हेड. सो आत्ता जस्ट मी तो जॉब सोडला आहे आणि पहिल्यांदा मला आयुष्यात असा खूप मोठा मोकळा वेळ मिळाला. आणि एक आर्टिस्ट म्हणून असं जाणवायला लागतं तुम्हाला की तुम्ही फक्त देताय, तुम्ही फक्त क्रिएट करताय, तुमच्या आत काही जात नाही, तुम्हाला इनपुट काही मिळत नाही, अभ्यास काही होत नाही. आणि मला प्रत्येक वेळेला वाटतं की लेखक, दिग्दर्शक, नट यांचा रियाज काय असतो वेगळा. जसा डान्सर रियाज करतो, डॉक्टर मेडिकलचा अभ्यास करून डॉक्टर होतो, तसं ॲक्टर काय करतो किंवा डिरेक्टर काय करतो, तर हा मला वाटतं रियाज आहे त्याचा. वेगवेगळ्या विषयावरच्या फिल्म्स बघणं, अख्ख्या वर्ल्ड वाईड इंटरनॅशनल फिल्म्स तुम्हाला बघायला मिळणं, हा मला वाटतं की अभ्यास आहे. सो मी तो एकतर अभ्यास करायला आलो आहे, तो इनपुट घ्यायला आलो आहे की जेणेकरून माझ्याकडून काहीतरी वेगळ्या गोष्टी परत मुंबईत गेल्यानंतर क्रिएट होऊ शकतील. सो माझा हा खरं तर रियाज आणि अभ्यास आहे. तुम्ही सध्या आता विजिट म्हणून आला, ठीक आहे, बघायला आलो. तुम्ही स्वतःहून मूवी घेऊन किंवा असं कधी घेते? अरे बापरे, म्हणजे हे माझं स्वप्न आहे खरं तर. मला खूप आवडेल, म्हणजे तुझ्या तोंडात साखर पडते तुला असं झालं तर मला खूपच आवडेल. आणि इफ्फीसारख्या फेस्टिवलमध्ये जर आपली फिल्म बघायला मिळत असेल तर अजून कुठल्या डिरेक्टरला का नाही आवडणार, की हो आवडेल मला. पण माहीत नाही ती वेळ कधी येईल. प्रयत्न तर चालू असतात, पण ती वेळ आणि ते सगळं जुळून येणं खूप कठीण गोष्ट असते. तो सगळं जुळून आलं चांगलं, जर माझ्या हातून कलाकृती झाली तर मला आवडेलच. आणि गोव्यात आम्ही नाट्यप्रयोग करायला बऱ्याचदा आलो आहे. पण तू म्हणालास तसं फिल्म आली तर खूपच आनंद होईल. पण नाटकं माझी गोव्याच्या अनेक फेस्टिवलमध्ये बऱ्याचदा झालेली आहेत. दिस इज 20th इयर ऑफ इफ्फी इन गोवा. म्हणजे 20 वर्ष झाली आणि पहिल्यांदाच यावर्षी गोवन फिल्मसाठी, कोकणी फिल्मसाठी स्पेशल असं सेक्शन केलं आहे. त्याच्याबद्दल काय म्हणतो? नाही, खूपच चांगली गोष्ट आहे. कुठल्याही प्रकारच्या रिजनल फिल्मला हे प्रोत्साहन द्यायलाच पाहिजे. त्यातून मला जेवढा अनुभव आहे, मी थिएटरचा माणूस आहे, मी काही फिल्मचा माणूस आहे, मी थिएटरचा जास्त आहे. पण कोकणी नाटक मी बरंच पाहिलं आहे, बरंच बघितलं आहे. आणि त्याच्यात परंपरा आहे आणि विषयांमध्ये वेगळेपणा असतो आणि आत्ताचा मॉडर्न टच पण असतो. सो अशा तिन्ही प्रकार मी कोकणी नाटकात बघितलेले आहेत. ती भाषा ऐकायला खूप गोड आहे. आता ती बोलायला कठीण आहे, पण तुम्ही बोलता ते मला कळतं सगळं. मला मरे सोडून दुसरं काय त्याच्यात पण गोडवा आहे ॲक्च्युली, खूप गोडवा आहे. पण मला कळते सगळी, म्हणजे तुम्ही जे बोलता ते मला कळतं, मला बोलता नाही येत. पण मला असं वाटतं ती कोकणी ही खूप महत्त्वाची भाषा आहे. आणि त्यात जर चांगल्या फिल्म्स बनत असतील, आणि खरंच तू म्हणालास तसं मी आत्ता पण खरंच एकही कोकणी फिल्म बघितली नाही. मी नाटकं बघितली आहे, पण कोकणी फिल्म बघितली नाही आहे. जर इफ्फीसारखी संस्था किंवा इफ्फीसारख्या फेस्टिवलमध्ये त्यांना इन्स्पिरेशन मिळत असेल, प्रोत्साहन मिळत असेल, तर नक्कीच म्हणजे कोकणी या भाषेसाठी मराठी महाराष्ट्रातल्या सगळ्या कलाकारांनी प्रयत्न करायला हवेत. आणि त्यांचं एक वेगळं जर सेक्शन सुरू होणार असेल तर खूप चांगली गोष्ट आहे आणि व्हायलाच पाहिजे. मला सर, तुमची अशी ख्याती आहे की म्हणजे यू आर नॉट जस्ट ऑन द स्क्रीन, तुम्ही रायटिंग करता, डिरेक्शन करता. ह्या म्हणजे जेवढे तुम्ही तुमचे प्रकार आहेत, जे तुम्ही आहात, त्याच्यातला तुमचा फेवरेट असा कुठला, अँड देन टफ असा कुठला? आता माध्यम पण वेगवेगळे आहेत. आता टेलिव्हिजन हे माध्यम वेगळं आहे, थिएटर वेगळं आहे आणि फिल्म वेगळं आहे. त्यानुसार त्यातली आवड निवड पण वेगळी आहे खरं तर. पण मला स्वतःला सर्वात आवडतं किंवा मला जर ओळख काय हवी असेल तर मला ॲज अ डिरेक्टर बनायला जास्त आवडेल. मग मी त्यात रमतो आणि मला ते जास्त आवडतं करायला. पूर्ण टीम बरोबर घेऊन एक कलाकृती तयार करणं, व्हिज्युअली सगळ्याच दृष्टीने, कॉन्टेंट वाईज. सो मला डिरेक्शन सर्वात जास्त आवडतं. बॉस आणि मला आवडतं, येस ऑफकोर्स. म्हणजे डिरेक्शन ही माझी किक आहे, मी त्यात रमतो, मला माझ्यात ते आहे, म्हणजे ती वृत्तीच माझी ती आहे.
आणि मला ॲक्टिंग करायला आवडते. ॲक्टिंग करायला मजा येते कारण ऑब्व्हियसली मला असं वाटतं बाकीचं acting tension नसतं. बाकीचं टेन्शन नसतं. कठीण आहे ॲक्टिंग, काही सोपी नाही. पण तुम्ही तुमच्या कॅरेक्टर पुरता असता. तुम्हाला पूर्ण प्रोजेक्टचा विचार नाही केला तरी चालतो. तुम्ही तुमचं कॅरेक्टर तुमचंच काम चोख करायचं आहे फक्त. पण मला वाटतं सगळ्यात टफ इज रायटिंग. म्हणजे टफ जर कठीण गोष्ट कुठली असेल तर लिखाण आहे. कारण लोनली प्रोसेस आहे. लेखक एकटा असतो. एकटा एका बंद खोलीत किंवा त्याच्या आवडत्या कुठल्या तरी जागी बसून तो सगळं क्रिएट करत असतो. काही नसतो, त्याला कोणाचीही मदत नसते. दिग्दर्शकाला उद्या सेटवर काही म्हणा ॲक्टरशी मदत असते, एडिटर मदतीला येऊ शकतो, कोणीही मदतीला येऊ शकतं. पण रायटरला कोणी नसतं. तो क्रिएट करत असतो. बास, तो एकटा असतो. त्याच्यानंतर सगळे संस्कार सुरू होतात, दिग्दर्शन. त्यामुळे माझ्यामध्ये सर्वात कठीण काय असेल तर लिखाण आणि लेखकाचं काम हे सर्वात कठीण आहे. जर स्क्रिप्टच बरं नसेल ना तर तुम्ही काहीही करा, काही नाही होऊ शकत. काही नाही होऊ शकत. तुमचे जेवढे स्क्रिप्ट आहेत, आय एम जस्ट ट्राईंग टू लाईक, जेवढे लिखाण आहे किंवा तुमचे क्रिएशन जेवढे आहेत त्याच्यातलं फेवरेट तुमचं कुठलं आहे आजपर्यंतचं? बापरे, असं मेरे बच्चे हे सब. हां, असं नाही सांगता येणार खरं तर. नाही, असं नाही सांगता येणार की हे माझं फेवरेट आहे वगैरे. प्रत्येकाचे तिथले चॅलेंज वेगळे आहेत. पण मला आता काय म्हणतो ना, वयाच्या मॅच्युरिटीनुसार पण वेगळं आहे. मला सुरुवातीला खूप व्हिज्युअल बेस आवडायचं करायला. हळूहळू आता मला खरेपणा जास्त आवडायला लागला. आता मला व्हिज्युअलपेक्षा म्हणजे आपण सगळ्यांनी माजिदच्या फिल्म बघितल्या असतील आपण, किंवा इराणियन फिल्म जशा असतात, मल्याळम फिल्म जशा असतात, किंवा त्यातला जो साधेपणा, त्यातला काय म्हणतो खरेपणा, खूप खरं, ज्यात कुठेही ॲक्टिंगचा स्वर नसेल, खोटेपणा नसेल, अशा पद्धतीचं काम आता मला जास्त आवडायला लागलं. सो तो वयानुरूप सुद्धा बदलला आहे. सो असं नाही सांगता येणार की तेव्हा मी केलेलं ते फालतू होतं, असं नाही. पण आता मॅच्युरिटीनुसार असं वाटतं की आता मी ते नाही करणार कदाचित जे मी 22व्या वर्षी केलं. सो ते खरं तर असं उत्तर नाही देता येणार की हे माझं फेवरेट आहे. पण हां, वयानुरूप आणि परिस्थितीनुरूप आणि आपल्या मॅच्युरिटीनुसार चॉईस बदलत राहते तुमची. आता लेटेस्ट असं आहे की ड्यू कोर्स ऑफ टाईम चेंजेस आले, मूवीज, नाटक, मूवीज. मग आता जी ट्रेंड आहे ती OTT, ह्याला कशी बघतात? नाही, मला आवडतं कारण पुन्हा तोच म्हणतो ना, रियाज आत्ता सध्या OTT आहे जास्त. म्हणजे मला घरबसल्या हातात सर्वात जास्त काय बघायला मिळतंय तर OTT बघायला मिळतंय. आणि हो, फरक आहे माध्यमात. म्हणजे ते टेलिव्हिजन पण नाही आणि ती फिल्म पण नाही, त्याच्यामधलं एक माध्यम तयार झालं आहे परत, OTT. आणि OTTला तुम्ही कुठल्याही प्रकारचं कॉन्टेंट का दाखवू शकता. मग त्यातला बोल्डनेस असू दे, रॉनेस असू दे, कुठल्याही प्रकारचं का दाखवू शकता, कारण त्याला एक स्वातंत्र्य आहे. विथ फॅमिली, सेन्सरशिप पण नाही आहे. हां, ते पण नाही आहे. आणि विथ फॅमिली बघण्याचं नाही आहे. तुम्ही तुमचे एकटे सुद्धा बघू शकता. सो त्या पद्धतीचा कॉन्टेंट तुम्ही एक्सप्लोअर करू शकता त्या भागात. आणि आता टेलिव्हिजन ही गोष्ट अशी आहे की तुम्हाला काही काही गोष्टींना आवर घालायलाच लागतो, कारण घरात लहान मूल पण आहे, आजी आजोबा पण आहेत. सो त्यांना सगळ्यांना आवडेल असं कॉन्टेंट तयार करायला लागतो. फिल्मला सुद्धा तशा पद्धतीचा कॉन्टेंट लोकांना, कारण खेचून आणायचं आहे. तुम्ही जर आधी काहीतरी दाखवलं तर लोक कदाचित येणार नाही. सो हा एकमेव आत्ता एक तयार झालेलं माध्यम आहे OTT, जिथे तुम्हाला पाहिजे तसं तुम्हाला व्यक्त होण्याची एक संधी असं मला वाटतं. सध्या ते ओढून ताणून सेक्स आणि ओढून ताणून शिव्या यापेक्षा खरंच मला ना हे ना टी व्हीवर व्यक्त होता येणार आहे ना सिनेमात. तर अशी ही एक गोष्ट आहे जी मी कुठे सांगू शकतो तर हे एकमेव माध्यम आहे. अशा दृष्टीने बघितलं तर मला असं वाटतं की OTT अजून चांगल्या पद्धतीचं कॉन्टेंट आणू शकेल. तुमची वाटचाल सुरू झाली आहे OTT? वाटचाल सगळीकडे सुरू आहे. पण गोष्टी कधी कधी काय होतं ते जुळून येत नाहीत. आयुष्यातली कुठली तरी एक वेगळी फेज चालू असते, त्यात आपण अडकलेलो असतो. सो त्यानुसार ते पुढे मागे होत आहे, पण होईल. मला काही तशी काही घाई नाही आहे, पण होईल. शेवटी आमचे जे प्रेक्षक आहेत त्यांच्यासाठी ना कोकणीत बोला तुम्ही. तुमका सगळ्यांक देव बरे करू असं म्हणा. तुमका सगळ्यात देव बरे करू. तुमका सगळ्यात देव बरे करू. थँक्यू सो मच सर. थँक्यू. 54व्या भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवामध्ये इंडियन पॅनोरामामध्ये फुल लेंथ फीचर फिल्म जी होती, जिच्या स्क्रीनिंगनं इंडियन पॅनोरामाची ओपनिंग झाली, तो फिल्म अर्थातच आट्टम. आणि आट्टम या चित्रपटाविषयी बोलण्यासाठी आणि एकंदर माहिती देण्यासाठी आपल्यासोबत आहेत आट्टम या चित्रपटाचे दिग्दर्शक आनंद एकराशी. सर, बहुत बहुत स्वागत आपका. आपकी फिल्म ओपनिंग स्क्रीन थी इंडियन पैनोरामा में, और आपकी ये फर्स्ट फिल्म है, डायरेक्शन डेब्यू आपने किया है. कैसे लग रहा है आपको इतना बड़े प्लेटफॉर्म पे आपकी स्क्रीनिंग होना ओपनिंग फिल्म के लिए? I think like how you said, this is my debut film, and for a debut filmmaker, story was written for the cast.
Cast was already there, and the story was written for the cast. Yeah. सर जैसे आप एक थिएटर प्रैक्टिशनर है और इसमें जो प्ले यूज़ किया है हाय वदना एक माइलस्टोन प्ले है गिरीश कर्नाड साहब का, आपको ऐसे क्यों लगा कि यही प्ले का एलिमेंट हम फिल्म में यूज़ करेंगे? एक सिंबॉलिकली आपने स्टार्टिंग के फ्रेम में या स्टार्टिंग के पोर्शन में ये बता दिया था, लेकिन Yeah, like if people who know Hayavadana also will find parallels between Hayavadana and the movie itself, because there is one lady and two people, around her, and also it is about trying to win a particular role, and so there are elements that we have put initially in the play which will be elaborated in the rest of the film. So but even though we used elements of the characters of Hayavadana, we wrote a different scene. We didn't take a scene from Hayavadana. सर जैसे हम हायवदना की स्क्रिप्ट देखे उसमें जो दो मुख्य पात्र है देवदत्त और कपिल, एक बुद्धि का श्रेष्ठत्व बताता है और एक शक्ति का श्रेष्ठत्व बताता है। आपको क्या लगता है इन दोनों चीज़ के बारे में, क्या श्रेष्ठ लगता है आपको? आपने एक अलग स्क्रिप्ट भी लिखी इसके ऊपर और जिसकी फिल्म है। If you ask me which is greater, obviously a body driven by intelligence is greater. Yeah. ये अपूर्णता की एक स्क्रिप्ट है और ये फिल्म की जो जैसे आगे जाके एक मनुष्यता और मनुष्यता के ऊपर ये पूरा खेल चलता रहता है। क्या लगता है आपको? See, when it happens to somebody else, see, और को हो जाए तो it is very easy, to tell what is right and what is wrong. But when it comes to you, when you have personal stakes in it, when you are involved in it, your sense of justice changes. So we wanted to explore that, basically what is the dynamics of a group and what is the dynamics of an individual. सर जैसे गोवा और केरला थोड़ा सा सिमिलर है और यहाँ का कल्चरल केरला का कल्चर और यहाँ पे भी उतना थिएटर माहौल है, बहुत से थिएटर होते हैं, यहाँ के गांव-गांव में थिएटर होते हैं। फिल्म और थिएटर क्या फ़र्क बताएंगे और फिल्मों में थिएटर का एलिमेंट लेना कितना इजी है या कितना डिफ़िकल्ट है? Film script and theatre script and how it is staged, everything is different, although both are trying to tell a compelling story. But so for us, transitioning from theatre to film acting was very difficult because all the theatre actors never used to, 9 of them were making their first film. They were acting in their first film. So we did about 35 days of scene rehearsals using camera. It was a great thing because there is no film actor can match the dedication and like the subtleties that a theatre actor can bring. तो आपको बहुत बहुत शुभकामनाएं आपके फ्यूचर के लिए और बहुत बहुत धन्यवाद कि हमारे लिए आपने समय दिया। थैंक यू। सध्या आमी जाणा की गोंया फिल्म फेस्टिवल चालू आसा आनी त्या निमतान वेगवेगळ्यो शॉर्ट फिल्म्स, नॉन फीचर फिल्म्स आमकां गोंया पळोवपाक मेळटा। ह्याच एका शॉर्ट फिल्माचे डिरेक्टर आयज आमच्या वांगडा आसा सर प्रथमेश महाले। सर वेलकम टू आवर शो फर्स्ट ऑफ ऑल। हाय कसं वाटतंय गोव्याला येऊन? हा माझा मराठीत बोलू हां चालेल। हा माझा पहिला एक्सपिरियन्स आहे, सो इट्स गुड. इफीचं जो वातावरण आहे, सगळे फिल्म मेकर्स आहे तिथं, सो इट्स अ नाईस एन्व्हायरमेंट. तसं बघायला गेलं तर यू आर वन ऑफ द यंगेस्ट डायरेक्टर ज्याची फिल्म इफ्फीसाठी सिलेक्ट झाली आहे. यू आर डुईंग यू आर इन द 4th year ऑफ द ग्रॅज्युएशन राईट. सो कसं वाटतंय आपली फिल्म पहिला प्रोजेक्ट तुझा म्हणजे सिलेक्ट झाला आहे इफ्फीसाठी, कसं वाटतंय? हां, एक चांगला एक्सपिरियन्स आहे आणि इट्स अ व्हेरी मोटिवेशनल ऑल्सो फॉर अपकमिंग प्रोजेक्ट्स. सो आता इकडे आल्यानंतर मी जे वर्ल्ड सिनेमा बघितला अँड नाव आय एम गोइंग टू गो बॅक टू माय पुणे. सो तिकडे जाऊन मग एक वेगळ्या लेवलवरती विचार करायला सुरुवात होईल माझी आणि एक वेगळा स्तर गाठायचा मी प्रयत्न करेल आणि हे इन्स्पिरेशन इफीचा अशा माध्यमातून येत आहे. जो शॉर्ट फिल्म आहे तुझी ती आहे प्रदक्षिणा आणि त्याची स्टोरी बघायला गेली तर एक सासऱ्याची आणि सुनेची आहे जिचा नवरा मेलेला आहे, वारलेला आहे. सो कशी आहे स्टोरी, काय आहे प्लॉट, काय आहे सिनॉप्सिस, काय तुझ्या पिक्चरची? सो ही एक जर्नी आहे 2 कॅरेक्टरची. एक सासरा आहे आणि एक सून आहे जी रिसेंटली विधवा झालेली आहे. 1-2 महिन्याचा काळ गेलेला आहे. सो जो सासरा आहे तो तिच्या सुनेला परत तिच्या माहेरी सोडायला जात आहे आणि तेव्हा त्याच्या मनामध्ये विचार चालू आहे की हिचं दुसरं लग्न करायचं. पण जी विधवा सून आहे तिला परत शिकण्याची इच्छा आहे. ती एक हुशार मुलगी आहे, तिला शिकायचं आहे. पण ते दोघंही एका सोसायटल बबलमध्ये असल्यामुळे त्यांचे जे स्वप्न आहे
त्यांना जे करायचं आहे आणि त्यांना जे भविष्य गाठायचं आहे ते गाठू शकत नाही आहे, जे त्यांच्या सामाजिक स्थिती आहे, सामाजिक परिवाराची जी स्थिती आहे त्यामुळे. सो त्या बबलमधून कसे अटकलेले आहेत त्याची ही स्टोरी आहे. कसा आला विचार मनात की एवढी सेन्सिटिव्ह असा विषय हा आणि सेन्सिटिव्ह टॉपिक असल्यामुळे सहजासहजी लगेच तुला येत नाही, पण तिच्या डोक्यात कसा आला विचार हा? सो मोस्टली जे पण कन्सेप्ट आणि आयडियाज असतात ते मला येतात थ्रू ट्रॅव्हलिंग. सो माझा जो मेन मोटिवेशन आहे, ट्रॅव्हलिंग करताना मी लोकांना पाहतो, त्यांना ऑब्झर्व करतो. सो त्यांच्यावरून मला आयडियाज येत असतात. सो या फिल्मची इनिशियल आयडिया अशी होती की एक व्यक्ती आहे जो गावाकडून आला आहे आणि तो गावातून शहरामध्ये आला आहे आणि शहरामध्ये एक दिवस तो व्यतीत करतो आणि तिथून निघाल्यानंतर शहरातून जेव्हा तो रात्री परत जातो त्याच्यामध्ये एक थोडासा बदल असतो शहरात आल्यामुळे. सो या फर्स्ट लाईनपासून मी सुरुवात केली होती आणि त्यानंतर मग कॅरेक्टर्स ॲड होत गेले. हे जे 2 कॅरेक्टर्स मी फिल्ममध्ये टाकलेले ते माझ्याच आयुष्यातून आलेले आहेत, माझ्याच परिवारातले कॅरेक्टर्स आहेत. सो त्यांच्या कॅरेक्टरिस्टिकचं इन्स्पिरेशन घेऊन मी एक ही फिक्शनल स्टोरी लिव्ह केली. तुला आजच्या जो यूथ आहे आमचा त्यांना काय मेसेज द्यायचा आहे? कारण तू पण एक यंगस्टर आहे आणि तुझी फिल्म तुला करायला आवडतात. काय मेसेज द्यायचा आहे आजच्या यूथला तुला? एक गोष्ट जी सांगू शकेल की आजचा जो यूथ आहे जो ज्या गोष्टी एक्सप्लोअर करायला पाहिजे तेवढा एक्सप्लोअर करत नाही आहे, इन टर्म्स ऑफ फिल्म्स, इन टर्म्स ऑफ नॉलेज, इन टर्म्स ऑफ कंटेंट, इन टर्म्स ऑफ हिस्ट्री, इन टर्म्स ऑफ रीडिंग. सो आजच्या यूथने मोर दॅन सोशल मीडिया बाकीचा अजून प्लॅटफॉर्म एक्सप्लोअर करायला पाहिजे आणि ते एक्सप्लोअर करून स्वतःला ग्रो करायला पाहिजे. सो दॅट्स माय ॲडवाईस. तू आता सध्या शिकतोय आणि त्यामुळे स्टडीज आणि तू पिक्चर करणं हे कसं मॅनेज केलं तुझं? ॲक्च्युली मी फिल्म अँड व्हिडिओ डिझाईन हा माझा कोर्स आहे डिझाईन इन्स्टिट्यूटमध्ये. सो हा कोर्स मेनली फोकस करतो इंडिपेंडेंट फिल्म मेकिंगवरती. सो या तर डिझाईन लर्निंगमध्येच आम्हाला फिल्म लर्निंग पण आहे. सो त्यात कोर्समध्ये मी ही फिल्म केलेली आहे. तू सांगितल्याप्रमाणे लोकांनी तुझा मेसेज चांगल्या रीतीने घ्यावा की आम्ही एक्सप्लोअर करत राहिलं पाहिजे. तुझ्या फिल्मसाठी खूप खूप शुभेच्छा आणि परत आमची भेट होत राहू दे असे म्हणतो आणि इथे थांबतो. धन्यवाद. सध्या इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल ऑफ इंडिया सध्या गोंयांत चालू आसा आणि आमी जाणा की त्या भितर गोवन सेक्शनाच्यो 7 फिल्म्स ह्या वर्सा आसा. त्या भितरली एका फिल्माचे डायरेक्टर आयज आमच्या वांगडा आसा, पीस लिली अँड सँड कासल. हे खंय ऑफिशियल ट्रिओलॉजीचे पार्ट आसलो आणि हो 3रो भाग तेंचो. ह्या आदी तेंचो कुंपाचो दर्यो आणि अर्दो दीस अशे 2 पिक्चरां फाटले 2 वर्सां इफ्फीक लागलेली आणि सलग 3ऱ्या वर्सा हे तेंचे पिक्चर इफ्फीक दाखयल्या गेल्या. जाणून घेऊया या पिक्चरा बद्दल. डायरेक्टर हिमांशु सिंग सर, वेलकम टू आवर शो फर्स्ट ऑफ ऑल. Thank you very much. Thank you very much. प्राउड मोमेंट एंड कॉन्ग्रेचुलेशंस टू यू एंड योर टीम. तीसरी बार आपकी फिल्म सिक्वल ट्रियोलॉजी पार्ट का आपका इफ़ी में फिल्म लगी है. कॉन्ग्रेचुलेशंस सर. Thank you, sir. Thank you so much. कैसा लग रहा है कि तीसरी बार आपकी फिल्म लगी है इफ़ी में? बहुत अच्छा लग रहा है क्योंकि इफ़ी एक ऐसा प्लेस है जहाँ पर वो सारे लोग आते हैं जो सिनेमा को बहुत पैशनेटली फॉलो करते हैं. तो ऐसी जगह पर आना जहाँ पर बहुत अलग अलग जगह से लोग आते हैं, देश के अलग अलग कॉर्नर से, अलग अलग स्टेट से, अलग अलग वैरायटी ऑफ सिनेमा को पसंद करने वाले लोग. तो जो पहला प्रीमियर अगर ऐसी जगह पे होता है जहाँ अलग अलग डाइवर्स रेंज वाले लोग फिल्मों को देखते हैं तो वो बहुत जेन्युइनली अपना एक फीडबैक, एक रिस्पॉन्स दे पाते हैं. तो एज ए फिल्म मेकर, एज ए क्रू, एज ए कास्ट हमको ये समझ में आता है कि हम किस तरह से ये रिस्पॉन्स आ रहा है क्योंकि बहुत ही डाइवर्स तरीके के लोग आते हैं. इट्स अ वेरी ग्रेट प्लेटफॉर्म फॉर अस. हमने देखा था कि कुंपाचो दर्यो और अर्दो दिस अलग अपनी जरी अगर वो नाम अगर अलग है लेकिन फिल्म सीक्वेंस था. इस बार भी आपने कुछ अलग नाम दिया है. पिछली बार आप 2 शब्दों से नाम अपने फिल्मों का दिया था. इस बार आपने 4 या पीस लिली एंड सँड कासल 4 वर्ड्स हैं. सो कैसा सूझा आपको? ये ऐसे सूझा इसलिए क्योंकि अभी जैसे हमारे टीम जो पहले था, कास्ट था, अभी मतलब वो टीम से ज़्यादा फैमिली हो गया है. तो अभी उसमें फैमिली में इस बार नए लोग भी आए. तो जब टीम भी बढ़ रही है तो हमने कहा नाम भी थोड़ा और बड़ा होना चाहिए. तो इस तरह से चीज़ें बढ़ाते जा रहे हैं. एंड इस बार ड्यूरेशन भी बड़ा है. पिछली बार फर्स्ट फिल्म वॉज 70 मिनट्स, सेकंड फिल्म वॉज लाइक 12 मिनट्स. ये 23-24 मिनट्स की फिल्म है. और इसमें 3 कैरेक्टर हैं. मोस्टली हमारे जो पिछली 2 फिल्म जो 2 कैरेक्टर थे, तो एक नया कैरेक्टर भी इंट्रोड्यूस हुआ है.
तो उन सारे कैरेक्टर्स का एक मेटाफर यूज़ करने के लिए अपने फिर ये टाइटल रखा, पीस लिली और सँड कॅसल. या ओके. उगम, तू फाटली 2 वर्सां तेंच्या वांगडा काम करता. ह्या वर्सा पीस लिली एंड सँड कॅसल तेंचो परत एकदा लागला. तुका कितें दिसता? म्हाका डेफिनेटली बरें दिसता. म्हाका टिमी बरोबर म्हाका तांचे बरोबर म्हाका काम करपाक मेळटा आनी ते बरे भशेन एन्थुजियास्टिकली काम करतात कळ्ळें तुका, आनी बरे भशेन सगळे टीम सांबाळून दवरतात. आनी एज एन एक्टर म्हणून म्हाका तेंच्यांनी अप्रोच केलो आनी आमी सगळे एकठांय 3 वर्सां जालीं शेगीत आमी काम करतात. बरें दिसता डेफिनेटली. अर्दो दीस आमी पळयल्लो की गो बायलाची स्टोरी आसली. ह्या फावटी स्टोरी कशी कितें आसा? ह्या फावटी स्टोरी मातशें सेपरेशनाचो भाग आसा. सो तांच्यांनी हाजेर खूब कितें म्हणटा ताका इम्प्रुवमेंटूय केला आनी इम्प्रोवायजेशनूय केला. मातशे वेगवेगळ्यो स्टोरी लायन्स दाखोवपाचो प्रयत्न आसा. आनी ह्या फावटी 3 कॅरेक्टर्स आसात बेजिकली. पयलीं तरी 2 आसताले, आतां 3 आसात. तिगांचे वेगवेगळे विचार आनी तिगांचे वेगवेगळे दुनिया. सो अशी बेजिकली दाखोवपाचो प्रयत्न केला. आपका इस फिल्म में क्या रोल है सर? मेरा नाम मंजीत है और मैं हिमांशु सर को असिस्ट कर रहा था. अच्छा. कैसा लग रहा है फिर हिमांशु सर के साथ काम करने में? बहुत अच्छा लग रहा है. एक्चुअली मैं अपने आप को एज ए फिल्म स्टूडेंट कंसिडर करता हूँ और मुझे इनके साथ हमेशा सीखने को मिलता है. आप अगर इनकी फिल्म देखोगे तो बहुत ही पोएटिक और मैच्योर कंटेंट होता है, लेकिन ही इज़ वेरी ह्यूमरस पर्सन इन रियल लाइफ. एज यू कैन सी ही जोक्स. हम जानते हैं कि हर फिल्मों में या हर एक किरदार में कुछ ना कुछ सीखने को हमें मिलता है. आप इस फिल्म से क्या आपको क्या सीख मिली? मुझे ये सीखने को मिला कि वक्त के साथ काफ़ी कुछ चेंजेस आते हैं और हमें वक्त के साथ उन सबको एक्सेप्ट करना होता है. और जितना ज़्यादा हम उनको एक्सेप्ट करते जाते हैं, हम समझदार होते जाते हैं वक्त के साथ साथ. सर, आपने मुंबई कर जो बॉलीवुड की फिल्म बनी थी उसका आपने अपनी स्टोरी लिखी थी. कैसा था एक्सपीरियंस कि उसका यहाँ पर कुछ आपका फ़ायदा हुआ क्या? हाँ, मैं स्क्रीन प्ले एंड डायलॉग्स लिखा था उस फिल्म का, और उसमें फ़ायदा मतलब वो थोड़ा डिफरेंट जॉनरा है, वो बहुत ही कमर्शियल है, उसमें एक्शन थ्रिलर है. तो वो एक जोन होता है कि मैं बहुत समय तक उस जोन के अंदर रहा था, और पर मुझे तो उस जोन से बाहर आके कुछ ऐसा करना था जो पोएटिक था. तो इसमें जब मैं आया तो ऐसा होता है कि जब आप कुछ नया लिखते हैं जो अपने जोन का होता है, तो वो आप एक ब्रेक ले लेते हैं और फिर आप बिल्कुल नया क्रिएट कर लेते हैं. इट्स लाइक वो सैंड कैसल जैसे होता है कि आप सैंड कैसल बनाते हैं और फिर उसके बाद जब एक वेव आती है वो टूट जाता है, फिर आप दोबारा नया बनाते हैं. तो जॉय ऑफ राइटिंग भी बिल्कुल वैसा ही है कि आप लगातार जो है नया नया लिखते रहें, वो नया वो ड्रॉप करें और फिर से दोबारा रिक्रिएट किए, ऐसा करके करने को मिलता है. आपकी अभी 3 ट्रियोलॉजी हो चुकी है, इसके आगे का पार्ट आएगा? नहीं, अभी तक जैसे ट्रेलॉजी हमने शुरू में भी सोचा नहीं था कि कभी ट्रेलॉजी 3 पार्ट होंगे. हम पहले एक फिल्म बना रहे थे, उसके बाद हमने सोचा कि व्हाट इफ ऐसा हो जाए तो सेकंड पार्ट हुआ, और फिर इस बार हमने सोचा कि ओके सेपरेशन जैसी थीम पर भी अगर इसके अंदर जोड़ लें तो वो कैसा होगा. तो ये हुआ. अभी तक तो ऐसा विचार नहीं कि 14 पार्ट होगा. मुझे लगता है कहानी मुकम्मल हो गई है, बट देखते हैं. फिर हम चाहेंगे कि इस तरह के फॉर्मेट को एक लॉन्ग फीचर फॉर्मेट में कन्वर्ट करने की कोशिश करें, उसी टीम के साथ, उसी थीम के साथ. लेट्स सी क्या होता है. आम्ही उगम म्हणतात की गोवन फिल्मांक गोवन क्राऊड जाय, गोंयकारांचो सपोर्ट जाय. तुका दिसता की गोंयकारांचो सपोर्ट इफीक दर वर्सा आमची आतां फाटली 3 वर्सां जाली गोवन सेक्शन स्पेशल करतात ते. सो तुका दिसता की गोवन सपोर्ट आसा गोंयकारांचो? आय थिंक मरे आसाय बी नाही बी कळ्ळें तुका. म्हणजे इनिशिएटीव घेवपा जाय. गोंयकारांक एक बरें प्लॅटफॉर्म हें आसाच ऑब्वियसली. हांव कितले पयलींच्यान हांव 2012 सावन हांव इफ्फी अटेंड करता. म्हाजो पर्सनली हो खूब फेवरेट फेस्टिवल एज अ थिएटर स्टुडंट, एज अ थिएटर आर्टिस्ट. हांव हांगा पळयता वेगवेगळे कंटेंट, वेगवेगळे फिल्म्स. म्हाका खूब इतलें शिकपाक मेळटा. म्हाका अशें दिसता की हांवूय कितें तरी म्हजी क्रिएटिविटी घालून हांव कितें तरी फिल्म्स करतलो. अशेंच लोकांक आनी आमच्या गोंयकारांक हांगा एक्सपोजर मेळचो आनी तांकां ग्रांट म्हण किंवा तांचे खातीर प्लॅटफॉर्म आनी मातसो वायड करून दिवपाक, तांकां पुश करपाक हें ऑब्वियसली जावपा जाय एक्चुली. आनी ऑडियन्स गोंयकार सपोर्ट करता हाजेर म्हणपाचें जाल्यार एकच तरेचो फिल्म लोकांक आवडटा अशें जाता. एक वेगळो डायवर्स तरेचो गोंयकारांक फिल्म आनी पळोवपाची एक आपली कॅपेसिटी वाडोवची पडटली. एकच कडेन रावचें आनी तें पळोवचें आनी थंय सॅटिस्फाय जावचें अशें जर करीत जाल्यार तें हांगाच उरतलें आनी हांगच्यान तें भायर पावना. इतलेंच म्हजें म्हणणें. आनी तें सपोर्ट गोंयकारांनी दाखोवपाकूच पडटलो, कित्याक बॉलिवूडांतले आनी सगळ्यांचे एक्टर आमकां सदांच आवडटाच. तांच्यांनी एक आपली इमेज तयार करून दवरिल्ली आसा. पूण हांगा गोंयकार आमचे कितें करतात आनी करतात ते बरें करतात काय वायट करतात, आनी बरें करनात जाल्यार ते कशें बरें करतले हाजेर एक फीडबॅक सदांच आसचो लोकांचो. जशें तुवें म्हटलें की गोंयकारांचो सदांच सपोर्ट आसूंक जाय. आनी आमी जाणा की गोंय ही आमची कलाकारांची भुमी. कलाकार हांगासर खूब आसात.
ज्या जाग्यार आमी वयता त्या जाग्यार आमकां वेगवेगळे कलाकार पळोवपाक मेळटा, लोकांचो तांकां सपोर्ट जाय आनी जाल्यारूच आमी गोंय सुदारतले, गोंय खंय तरी वयर पावतले, एक गोंयकारांक प्लॅटफॉर्म मेळटलो, कलाकारांक प्लॅटफॉर्म मेळटलो बरो की परफॉर्म करपाक. तुमकां तुमच्या फिल्मा खातीर ऑल द बेस्ट अँड कॉंग्रॅच्युलेशन्स वन्स अगेन. थँक्यू सर. थँक्यू.